बंड्या मग कसा गेला कालचा दिवस? अरे काल दिवसभर मी एका मोठ्या नेत्याबरोबर होतो. दिवसभर? हो अगदी सकाळपासून. सकाळपासून? हा सकाळपासून, म्हणजे तो नेता 2 नंबरला गेला ना तेव्हापासून. बंड्या काहीतरीच काय बोलतो रे. अरे सत्या, तो सुद्धा माणूस आहे ना, त्याला सुद्धा 2 नंबरला जायला लागणार ना. ते बरोबर आहे रे, पण पण सत्या काय रे काय? मी तुला एक गंमत सांगू का? सांग ना सांग. मी आणि माझे पत्रकार मित्र 6 वाजता त्याच्या घरा अशी पोचलो. 6 वाजता? म्हणजे तुम्ही रात्रभर तिथेच होतात की काय? हा, तो नेता 6 वाजता घराबाहेर पडला आणि त्यानं अशी 2 बोटे दाखवली. अशी 2 बोटे? म्हणजे वी फॉर विक्ट्रीला असतात ना तशी. हा मग? मग काय, सगळे पत्रकार मित्र त्याच्या पाशी धावले. अच्छा, त्यांना वाटलं प्रचाराला निघाले. पण साहेब म्हणाले, ओ कुठे येताय, मला जरा तिथे जायचंय, असं 2 बोट दाखवून म्हणाले. बर बर. अरे पण त्यांच्या प्रायव्हेट कामाला प्रायव्हसी नको का रे द्यायला? हो ना. तुम्हाला पुढची गंमत सांगतो? सांग सांग सांग. साहेबांची आंघोळ वगैरे झाली. हा हा. आणि ते नाश्त्याला बसले तर ते म्हणतात, कसे कसे? मित्रांनो, मी मराठी माणूस आहे आणि मला मराठी ब्रेकफास्टच द्या. मराठी ब्रेकफास्ट? हा, मला कांदे पोहे द्या. बंड्या बघ, अरे नेता असावा तर असा. अरे पण पुढचं ऐक ना. काय? त्यांचा 7 वर्षाचा नातू आला आणि म्हणाला. काय म्हणाला? ग्रँडपा ग्रँडपा, यू डोंट लाईक कांदे पोहे ना? मग वाय आर यू इटिंग कांदे पोहे? म्हणजे बंड्या, त्यांच्या 7 वर्षाच्या नातवानं निवडणुकी आधीच त्यांचं डिपॉझिट जप्त केलं म्हणायचं. करेक्ट करेक्ट. तुला माहितीये काय रे काय? त्या दिवशी मी साहेबांबरोबर गाडीतून जात होतो. हा हा. त्या साहेब म्हणतात, कसे कसे? मला असं वाटत की स्त्रियांनी समाजात पुढे यावं. वा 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 वा, बंड्या किती चांगले विचार आहेत रे त्यांचे. अरे पण सत्या, त्यांची बायको निरोप द्यायला घराबाहेर आली तर ते काय म्हणाले माहितीये? काय म्हणाले? ए चल चल, घरात हो घरात हो. असं बोलले ते? मग काय, कमाल रे त्यांची, कमाल आहे. पण सत्या अजून एक सांगू का? काय काय काय? त्या दिवशी मी त्यांना आपलं सहज म्हटलं. हा हा. की तुमच आणि त्या अप्पा साहेबांचं काय भांडण वगैरे आहे का? अरे बंड्या, मला पण त्यांना हेच विचारायचं होतं. तर साहेब काय म्हणाले माहितीये? काय? अरे नाही रे, भांडण वगैरे काय नाही. अरे अप्पा हा माझ्या मोठ्या भावासारखा आहे. मोठ्या भावासारखा? हा, तेवढ्यात सेक्रेटरीने सांगितलं अप्पांचा फोन आला. मग? मग काय, मग घेतला की नाही मोठ्या भावाचा फोन? अरे घेतला कसला, सेक्रेटरीला सांगितलं. त्या अप्पाच्या नानाची टांग मी झोपलोय म्हणून सांग. म्हणजे बंड्या, जस दिसत तस नसत. म्हणून सत्या तुझ्यासारखं जग फसत. म्हणून मित्रांनो, तुम्ही सुद्धा फसू नका, योग्य माणसाला मत द्या. हा, आणि बघत राहा आमचा कार्यक्रम बंड्याचा फंडा, फक्त स्टार माझावर.